पुत्र पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन. हालेलुया. हालेलुया. नित्य कन्या असलेल्या माता मरिया आपली आई आहे. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. हालेलुया. माणसांच्या बुद्धीच्या पलीकडची गोष्ट आहे माता मरियाच्या संबंधातील गोष्टी. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. हालेलुया. कन्या कसे एका बाळाला जन्म देणार. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. हालेलुया. तरी वचनामध्ये लिहिलेलं आहे म्हणून या गोष्टीवर आम्ही विश्वास ठेवतो असे बोलणारे लोक आहे. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. या सत्यावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांना माता मरियाच्या संबंधातील प्रत्येक सत्य समजणे काही प्रॉब्लेम नाहीये. हालेलुया. हालेलुया. कारण देवाच्या संबंधातील गोष्टींना आपण मिस्टरी किंवा रहस्य किंवा गूढ गोष्ट असा प्रकारे बोलतो. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. आज मी तुमच्याशी माता मरिया बद्दल बोलत आहे. एवढ्यातच पोटाच्या कालच्या भागाला पूर्ण सुजन आलेल्या कोणाला तरी येशूने आता आशीर्वाद केलेला आहे. हाताच्या या भागापासून हाताला ताकद कमी पडत आहे आणि हात कमजोर झालेला आहे अशा कोणतरी आशीर्वाद होत आहे. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. कारण काही आहे देवाचे वचन दुधारी तरवारी प्रमाणे आहे. देवाच्या वचनाला डोळे आहे, देवाच्या वचनाला कान आहे आणि देवाचं वचन तुम्हाला पाहत आहे, तुम्हाला ऐकत आहे आणि तुमच्या घराकडे आता विशेष प्रकारे प्रवेश केलेला आहे आणि तुम्ही या वचनाचं स्वागत करा. हालेलुया. हालेलुया. आता सिस्टर सोनल तुमच्या बरोबर प्रभूचे वचन बोलणार आहे. आता आपण सिस्टर सोनल बरोबर देवाचे वचन आता ऐकूया. परमेश्वर तुम्हाला यामध्ये या काळामध्ये आशीर्वाद देवो. आमेन. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. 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 प्रियानो, संत पॉल, सेंट पॉल या संस्थेचे संस्थापक फादर जेम्स अल्बेरियोने यांना एकदा एक तरुण मुलगी 25 वर्षांची तरुण मुलगी भेटण्यासाठी आली. तिच्या जीवनाचा उद्देश तिला माहिती नव्हता. तिला डिसिजन घ्यायचं होतं आणि तिने जेव्हा ह्या फादर लोकांचे जीवन बघितले, समर्पण केलेले जीवन, तिला सुद्धा हे असे जीवन जगण्याची आवड निर्माण तिच्यामध्ये झाली. प्रियांनो, तिला सुद्धा वाटायला लागलं की तिने सुद्धा जसे हे फादर लोक एक प्रभावी जीवन जगत आहेत तसं तिने सुद्धा असंच जीवन जगावं म्हणून तिला खूप इच्छा निर्माण झाली. प्रियांनो, ही मुलगी खूप शांत स्वभावाची होती. तिच्या जीवनात आलेल्या दुःखामध्ये, संकटामध्ये ती खूप आनंदाने आणि शांततेचं जीवन जगत होती. तसेच प्रियांनो, जेव्हा आपण आपल्या जीवनात बघत आहोत की आपल्या जीवनात सुद्धा कितीतरी लोक येतात, ते खूप शांत स्वभावाचे असतात. शांतता म्हणजे रागाच्या भरात येऊन शांत राहणे किंवा दुसऱ्यांबरोबर न बोलता राहणे हा शांततेचा अर्थ नाही. तर जीवनात येणारे दुःख, कष्ट, त्या कष्टामध्ये देवाबरोबर विश्वासू राहणे किंवा देवावर विश्वास ठेवणे हीच शांतता आहे. प्रियांनो, तशीच ही तरुण मुलगी सुद्धा जीवनात आलेल्या दुःख, कष्टामध्ये फक्त देवाला शोधत होती आणि देवावर पूर्ण विश्वास ठेवून ती एक जीवन जगत होती. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. हालेलुया. असेच लोक आपल्या जीवनात सुद्धा आलेले आहेत, जे लोक खूप शांत आहेत, खूप सहन करणारे आहेत. आणि असेच शांत लोक जेव्हा आपल्या जीवनात येतात, ते फक्त माणसांनाच बदलत नाही, ते फक्त माणसे जे खूप त्रासात आहेत त्यांचे जीवन शांतमय करत नाहीत, तर जनावरांना देखील ते शांत. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. हालेलुया. सिस्टर सोनल आपल्याला सांगत होते की देवाचा सान्निध्य ज्यांच्याकडे आहे
त्यांच्या सान्निध्यामध्ये येणारे जे लोक आहेत त्यांच्यामध्ये या देवाच्या सान्निध्य बदल घडवणार आहे. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. एक तरुण मुलगी जेव्हा समर्पण केलेल्या जीवन असलेल्या फादर लोकांच्याकडे पोहोचले, देवानी तिला संत पदाकडे जाण्याच्या मार्गामध्ये पोहोचवलं. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. ती आता सर्वंट ऑफ गॉड या पदामध्ये आहे. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. आणि तसाच प्रकारे त्या फ्लोरेन्सियुस नावाचा जो संत व्यक्ती आहे किंवा जीवन समर्पण केलेल्या त्यागी जीवनाचा व्यक्ती, हालेलुया, त्यांच्या जीवनामध्ये आलेल्या जनावरांना देखील त्यांनी आशीर्वादाद्वारे बदलून घेतले. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. त्यांच्या जवळ आलेल्या जे वाघ आहे त्या संन्यासी जीवन जगणाऱ्या फादरांनी त्यांना बोलले, तू आता पुढे कोणाचाही हानी करू नकोस. प्रेज द लॉर्ड. एवढे बदल त्या जनावरांमध्ये झालं की त्यांनी विश्वासूपणामध्ये आश्रमाचे जे मेंढर आहेत त्यांना चारायला चालू केलं. बघा, हालेलुया. शांततेतून शांतता निर्माण होत आहे. प्रेज द लॉर्ड, हालेलुया, हालेलुया. बघा, रक्तदाही असलेल्या वाघामध्ये एका दिवसामध्ये कसे बदल घडले. प्रेज द लॉर्ड. आपल्याला माहिती आहे कोल्ह्यांच्या विषयी. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. कोल्हा आणि माणसांच्या आपसात जमत नाही. हालेलुया. असला एक कोल्हा या फ्लोरेन्सियुस नावाच्या व्यक्तीच्या आश्रमाजवळ त्यांच्या 3 पिल्ल जे आंधळे होते त्यांना उचलून एकेकाला आणून तिथे ठेवले. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. या समर्पित जीवन जगणाऱ्या व्यक्तीला कळालं यांच्या मनातील हेतू काही आहे म्हणून त्यांनी प्रार्थना केली, आशीर्वाद दिले आणि ते आंधळे असलेल्या कोल्ह्यांच्या पिल्ल बरे झाले. त्यांना घेऊन गेले. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. म्हणून शांतता हे देवाच्या सान्निध्यामध्ये जीवन जगणाऱ्या लोकांचा स्वभाव आहे. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, देवाच्या सर्वात जास्त सान्निध्यामध्ये याच भूतलामध्ये जीवन जगलेले व्यक्ती कोण आहे? ज्यांनी माता मरिया, ज्यांनी बाळ येशूला उदरामध्ये स्वीकार केला आणि त्या बाबू येशूला वाढवलं. हालेलुया. 33व्या वयापर्यंत त्यांच्या सोबत चालले. ती माता मरिया शांततेची आई आहे. ज्यांच्या घरामध्ये आज शांती नाही, शांतता नाही, आज आपण या आईला आपल्या घरी आमंत्रण देऊया. आई आली तर तुमच्या घरामध्ये शांती येणार. बघा बघा, मायाळू कुमारी मरिये प्रार्थना जेवढे लोकांनी चालू केले त्यांच्या हृदयामध्ये, त्यांच्या कुटुंबामध्ये या परिवर्तन आला की नाही? आला. हालेलुया. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. मी आता तुम्हाला येशूनेच बोललेले एक वचन तुमच्या ध्यानात आणून ठेवतो. ते म्हणजे हालेलुया, मत्तई शुभवर्तमान 5वा अध्याय 14 पासूनचे वचन. तुम्ही जगाचा प्रकाश आहात. डोंगरावर वसलेले नगर लपू शकत नाही. दिवा लावून मापाखाली ठेवीत नसतात, दिवठणीवर ठेवतात, म्हणजे तो घरातल्या सर्वांना प्रकाश देतो. त्याप्रमाणे तुमचा प्रकाश लोकांसमोर असा पडू द्या की त्यांनी
तुमची सत्कर्मे पाहून तुमच्या स्वर्गातील पित्याचे गौरव करावे. मी जगाचा प्रकाश आहे म्हणून बोललेले येशूने आपल्याला हे पण सांगितलेलं आहे, तुम्ही जगाचा प्रकाश आहात. प्रेज द लॉर्ड. त्यानंतर प्रभू आपल्याला पुढे घेऊन जाणारे वाक्य असे आहे, हालेलुया. हालेलुया. डोंगरावर वसलेल्या शहर लपू शकत नाही. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. हालेलुया. हालेलुया. माता मरिया डोंगरावर वसलेल्या शहर आहे. हालेलुया. हालेलुया. ते कोणालाही लपवता येणार नाही. हालेलुया. हालेलुया. मी तुम्हाला बोललो, शांत स्वभावाचा एक व्यक्ती दुसऱ्यांचं जीवन बदलून देणार आहे. हालेलुया. हालेलुया. त्यागाच्या जीवनाला मूल्य आहे, समर्पणाच्या जीवनाला मूल्य आहे. हालेलुया. हालेलुया. गेल्या दिवसांमध्ये आपण पाहतो होतो, माता मरियाच्या जीवनामध्ये कितीतरी प्रकारच्या परीक्षण येत होते. या सर्व परीक्षणाच्या वेळी आई देवाकडे लक्ष देऊन, देवाच्या वचनाला धरून, अधिकारी लोकांच्या आज्ञेत समर्पणाचा जीवन जगून पवित्र जीवन जगली. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. खरोखर तिच्याकडे पोहोचणारे लोक शांत होणारच. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. काही वर्षापूर्वी जेव्हा मी होळीलँडला गेलो, तेव्हा माझ्या सोबत माझ्या सोसायटीचे एक फादर आहे. त्या फादरनी आमच्या सोबत असलेल्या लोकांना सांगितलं, आता आपण प्रार्थना करूया. फादरनी मला सांगितलं, फादर बेनी प्रार्थना चालू करा. आपल्याला 2 मिनिट देण्यात आलेला आहे. मी बोललो, नमो हे कृपा पूर्ण मरिये. प्रियानो, मला नाझरत मध्ये त्या चर्च मध्ये ह्या वाणी ऐकायला मिळालं, बाळा पुढे जा, मी तुझ्या बरोबर आहे. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. हालेलुया. हालेलुया. ज्या ठिकाणी देवदूताच्या वाणी माता मरियाच्या कानामध्ये पोहोचले, बरोबर त्याच ठिकाणी माझ्या कानामध्ये या वाणी आली, मला कळालं. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. हालेलुया. हालेलुया. रात्रीच्या वेळेत इंडियन्स म्हणून सांगितलं, 2च मिनिट. हालेलुया. हालेलुया. दुसऱ्या दिवशी आम्ही पहाटे तिकडे पोहोचलो. माझ्या सोबत जे फादर आहेत ते फादर आम्हाला पहाटे प्रार्थनेच्या ठिकाणी पोहोचवणारे फादर होते. हालेलुया. हालेलुया. आम्ही जेव्हा तिकडे पोहोचलो, पहाटे 3:30 वाजता त्या ठिकाणी मी बघितलं, काही तरुण मुलं नाझरत मध्ये असलेल्या या देवळाचा एक जे पिल्लर आहेत, खांबा आहेत, त्याला टेकून बसून प्रार्थना करत बसलेला आहे. हालेलुया. हालेलुया. हे जे तरुण मुलं त्या ठिकाणी रात्रभर प्रार्थना करत बसलेला आहे, मला खूप बरं वाटलं. हालेलुया. हालेलुया. मला पण अनुभव आला, त्या ठिकाणी खूप शांतता आहे. हालेलुया. हालेलुया. मला असं वाटलं, हे एकच ठिकाणी शांतता आहे का? मी त्या पूर्ण देवळामध्ये एक कानाकोपऱ्यात जाऊन बसून प्रार्थना केली. हालेलुया. हालेलुया. शांतता. हालेलुया. हालेलुया. आणि थोड्या वेळाने आम्हाला मिस्सा करायचा वेळ दिलं. आम्ही त्या ठिकाणी सुंदर असा पवित्र मिस्सा बलिदान अर्पण करून प्रार्थना केली. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. हालेलुया. हालेलुया. या ठिकाणी माता मरियाच्या कानामध्ये देवाचा वाणी आली. हालेलुया. हालेलुया. संत एफ्रेम असा प्रकारे बोलत आहे, मरियेच्या पोटातील बाळ तिने कानामध्ये ऐकलेल्या वचनाद्वारे जन्म घेतला.
हालेलुया, हालेलुया, हालेलुया. हालेलुया. प्रभू येशूने आपल्याला सांगितलं, ज्याला कान आहे तो ऐको. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. ज्याला कान आहे तो ऐको. हालेलुया, हालेलुया. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. अनेक लोक देवाचं वाचन वेगवेगळ्या पद्धतीने ऐकत आहे. काही लोक मला सांगतात, फादर आम्ही व्हिडिओ चालू करून ठेवतो आणि गुडघे टेकून हात जोडून आम्ही हे वचन ऐकतो. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. तलासरी भागातील एक साक्ष तुम्ही ऐकले. त्या कुटुंबातील सर्व लोक गुडघे टेकून हात जोडून वचन ऐकत आहे आणि त्या ठिकाणी लहान मुलांना माता मरियाचा अनुभव आला. लहान मुलाने माता मरियाला बघितलं. त्यातील एक छोटी मुलगी माता मरियाचं वाणी ऐकली. हालेलुया. आईचा अनुभव घेतला. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. प्रियानो, हे सर्व माया नाहीये, हे सर्व सत्य आहे. हालेलुया. शांत असलेल्या आई जवळ जाणारे लोकांना फक्त आईचा अनुभव मात्र नाही, येशूचा अनुभव, स्वर्गाचा अनुभव, देवाच्या राज्याचा अनुभव येत आहे. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. आजचा पूर्ण दिवस आपल्याला या आईच्या प्रेमाचा अनुभव लाभू दे. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. आपण सिस्टर लोकांच्या सोबत प्रेमाने एक मायाळू कुमारी मरिया प्रार्थना आता अंधकरणापासून बोलूया. आपण हात जोडूया आणि या प्रार्थना करूया. हालेलुया. हे मायाळू कुमारी मरिये, जो कोणी आपल्या संरक्षणासाठी तुझ्याकडे धावत आला, तुझे सहाय्य मागितले व तुझ्या मध्यस्थीची याचना केली, त्यांच्याकडे तू पाठ फिरवलीस, असे कोणी कधी ऐकले नाही, हे तू जाणतेस. हे परमश्रेष्ठ कुमारी आणि माते, तुझ्या चांगुलपणावर विसंबून मी पश्चातापी पापी तुझ्याकडे धाव घेते, तुझ्या जवळ येते आणि तुझ्या पुढे उभी राहते. हे देवपुत्राचे माते, माझी विनंती नाकारू नकोस, तर कृपा करून ती ऐक आणि मान्य कर. आमेन. माता मरियाचा प्रार्थना चालू असतानाच पोटातील त्रास असलेले काही लोकांचा त्रास येशू दूर करत आहे. पोटामध्येच ऑपरेशनच्या गरज आहे अशा प्रसंगातील कुणाला तरी देवानी या क्षणामध्ये बरे केलेलं आहे. लघवीच्या संबंधातील इन्फेक्शन असलेल्या काही लोकांच्या इन्फेक्शन आणि बरोबर त्याबरोबरच असेल डोकं पण भयानक दुखत आहे अशा लोकांना प्रभूने बरे केलेलं आहे. प्रभूच्या संरक्षण आपल्या ठाई आहे आणि आईच्या सानिध्यामध्ये आपण वाढत जाऊया. आता आणि सदा सर्वदा प्रभूचा गौरव असो. आम्ही उत्तन भाट्यावरून बोलतो. या आई मायालू कुमारी मरिये या प्रार्थनेविषयी साक्ष देत आहे. या आईने आपल्या मुलाचा ज्या दिवशी डोक्याचा रिपोर्ट केला त्या दिवशी ह्यांनी स्वतः गुडघे टेकून 33 वेळा मायालू कुमारी मरिया ही प्रार्थना बोलली व तिचा पूर्ण विश्वास होता की या प्रार्थनेद्वारे माझ्या मुलाचा रिपोर्ट प्रभू येशू नॉर्मल आणणार आहे. व त्यांची प्रार्थना मायालू कुमारी मरियेने ऐकून त्यांच्या मुलाचा रिपोर्ट चांगला आला. तशाच रीतीने अजून एक रिपोर्ट येणार होता जो लघवीचा व रक्ताचा. परत त्यांनी गुडघे टेकून आपल्या मुलासाठी आपल्या मुलाचा रिपोर्ट नॉर्मल येण्यासाठी परत एकदा त्यांनी 33 वेळा मायालू कुमारी मरिया ही प्रार्थना बोलली व ती प्रार्थना माता मरियेने ऐकून तो देखील रिपोर्ट त्यांचा चांगला आला. म्हणून त्या
स्वतः प्रभू येशूचे मायालू कुमारी मरियेचे व ही मायालू कुमारी मरिया प्रार्थना याचं महत्व पटवून देणारे फादर बेन्नीचे मनापासून आभार मानत आहे. प्रभूला धन्यवाद देत आहे. प्रभूचा गौरव असो आता आणि सदा सर्वदा. प्रभूचा गौरव असो. हालेलुया, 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 हालेलुया. मित्रांनो, फादर बेनीची प्रार्थना रोजची यूट्यूबची तसेच माझे रोजचे बायबल वाचन व वैयक्तिक प्रार्थना माझे आजपर्यंत 10 वेळा पवित्र बायबल वाचून पूर्ण झाले आहे. 19/8 या तारखेला फादर बेनी यांनी त्यांच्या प्रार्थनेत व ज्या ऍक्सिडेंट बद्दल बोलले व साक्ष दिली त्याची मी साक्ष देतो. 11/8 नेहमीप्रमाणे मी बँकेतून आमच्या घरी यायला निघालो आणि बंगले नाका इथे माझं समोरून डायरेक्ट आडवी अशी इनोवा गाडी आली. 2 सेकंद अगोदर मला काहीच कळेनासं झालं का मी आता संपलो. परंतु माझं आणि मी ताबा सुटला माझा आणि मी काय व्हायच्या अगोदर मला अचानक वरती असं उचलल्यासारखं झालं आणि जवळजवळ 8 फूट उंच असं उडालो आणि मी अशी सूर मारणार म्हणजे डोक्यावर सूर मारणार एवढ्यात 2 हात म्हणजे माझे माहित नाही 2 हात एक मानेखाली आणि एक पायाखाली असे 2 हात माझ्याजवळ आले. मला वरच्या वर त्यांनी माझ्या पाठीवर फिरवलं आणि मग इनोवाच्या त्या साईडला मला असं रस्त्यावर आणून ठेवलं. मित्रांनो, अलगद असं ठेवल्यामुळे मला थोडासा पाठीला मार लागला. पाठीतून छातीत कळ आली. दुसरं काही झालं नाही. माझी जरा सुद्धा रक्त असं बाहेर आलं नाही. मित्रांनो, असा चमत्कार हा त्या प्रार्थनेमुळे मला मिळालेला आहे. म्हणून मी फादर बेनी व त्यांच्या कमिटीचे आभार मानतो. मित्रांनो, रोजचं बायबल आणि रोजची प्रार्थना यामुळे आपल्यावर आलेलं संकट देव कसं पूर्ण करतो ते तुम्ही समजून घ्या. हालेलुया, हालेलुया. प्रभू तुम्हा बरोबर असो आणि तुम्हा बरोबर सुद्धा. येशू आपल्याला सांगत आहे विश्वास ठेव म्हणून. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. या भागामध्ये त्रास असलेले कोणाला तरी येशूने बरे केलेलं आहे. छातीच्या या सर्व भागामध्ये काही इन्फेक्शन असलेल्या लोकांना येशू आशीर्वाद करत आहे. हालेलुया. हालेलुया. एका डोळ्याच्या या भागामध्ये त्रास असलेले कोणाला तरी प्रभू आता स्पर्श करत आहे. पायाच्या टाचेच्या भागामध्ये असलेले त्रास येशू दूर करून अनेकांना आशीर्वाद करत आहे. काही लोकांना येशू विशेष जबाबदारी सोपवत आहे. अनेकांच्या घरामध्ये प्रभू शांतीचा दान देत आहे. आपण आपल्या परमेश्वराला मनापासून धन्यवाद देऊया आणि आशीर्वाद स्वीकार करूया. आपण हात जोडूया. आपल्या जीवनातील एक एक परिस्थिती येशूला समर्पण करू. सर्व समर्थ परमेश्वर पिता पुत्र पवित्र आत्मा तुम्हा सगळ्यांना आशीर्वाद देवो. आमेन. या भागामध्ये कंबरच्या वरच्या भागामध्ये दुखत आहे अशा काही लोकांना, दाताचा त्रास असलेले काही लोकांना येशू आता बरे करत आहे. सुवार्तेच्या घोषणा करण्यासाठी येशू 75 लोकांना विशेष प्रकारे आज निवडलेला आहे. डोक्याच्या या भागामध्ये जबरदस्त दुखणे आणि त्रास असलेले काही लोकांना प्रभूने आशीर्वादित केलेला आहे. अनेकांच्या अंतःकरण शुद्ध करण्यासाठी तुमच्यामध्ये अनेकांना देवाने आज निवडलेला आहे. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. प्रियानो, आज काही लोकांनी मला बोलले
आज काही लोकांचा फोन आला, हालेलुया. हालेलुया. मी ओळखणारे काही लोक आहेत, हालेलुया. हालेलुया. मी त्यांना विचारलं, तुमच्या भावानी युट्यूब चॅनल बद्दल तुम्हाला बोललं नाही का? प्रेज द लॉर्ड, हालेलुया. प्रियानो, सक्का भावाला, सक्की बहिणीला वगैरे असा युट्यूब बद्दल वगैरे अजून माहिती न दिलेले लोक आहेत, हालेलुया. हालेलुया. शुभ वर्तमानाचा प्रकाश लवकरात लवकर पसरायला चालू करा. प्रेज द लॉर्ड. आपण स्वतः वचन ऐकायचं, त्याबरोबर दुसऱ्यांपर्यंत आपण हे वचन पोहोचवायचं आहे, हालेलुया. सुवार्तेच्या घोषणा करणाऱ्यांचा पाय किती सुंदर आहे म्हणून येशू आपल्याला बोललेलं आहे. आपण वचनावर विश्वास ठेवूया आणि आजचा दिवस प्रभूच्या सानिध्यामध्ये राहूया.